स्वागत आहे तुमचं शेलटकर्स किचन मध्ये। आज मी बनवणार आहे तिळकूट लाडू, म्हणजे तिळाच्या कुटाचे लाडू। तुम्ही तिळाचे लाडू खाल्ले असतील, ते खायला कोणाकोणाला त्रास होतो, कडक होतात। माझंही तसंच झालं। तिळकुटाचे लाडू कसे करायचे ते आता मी तुम्हाला दाखवते। मी घेणार आहे 1 वाटी पॉलिश तीळ। आता सर्वात प्रथम मी गॅस बारीक केलेला आहे, त्याच्यावर एक फ्राय पॅन ठेवला आणि हे तीळ मी हलकेसे ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेणार आहे। हे तीळ मी एकदम स्लो फ्लेमवर असे भाजून घेते। माझं काय झालं, मी तिळाचे लाडू तर केले, पण माझा पाक खूप कडक झाला। त्याचं काय झालं, माझी मुलगी लग्नानंतर प्रथमच माहेरी आली होती, तर आमच्या अशा गप्पा चालू होत्या आणि त्या गप्पांच्या गडबडीत माझा पाक झाला कडक आणि त्याच्यामुळे लाडू झाले कडक। आता हे लाडू खाणार कसे, त्याला हा पर्याय म्हणून मी हे दुसरे लाडू करायला घेतले। तीळ माझे छान ब्राऊन झालेले आहेत। गॅस मी बंद करते आहे आणि ह्याला एका मिक्सिंग बोलमध्ये मी तीळ काढून घेते। आता ह्याच फ्राय पॅनमध्ये मी हे खोबऱ्याचं ग्रेटेड कोकोनट घेतलेलं आहे, म्हणजे सुकं खोबरं बारीक करून घेतलंय। त्याला आता आपण थोडंसं ब्राऊन होईपर्यंत भाजून घेऊया। शेंगदाण्याचा कूट माझ्याकडे ऑलरेडी केलेला आहे, अर्धी वाटी मी शेंगदाण्याचं कूट घेतलंय। हलकंसं ब्राऊन झालेलं आहे। आता मी ह्याला सुद्धा मिक्सिंग बोलमध्ये काढून घेते। ह्याच्यात मी अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घेते। सर्वाला मी व्यवस्थित मिक्स करून घेते। सर्व मिश्रण आपले 2 वाट्या झालेलं आहे, तर त्याला मी हे 1 वाटी गूळ घेते। 1 ते 1.25 वाटी तुम्ही घ्या, जर गोड हवं असेल तर 1.5 वाटी घेतलं तरी देखील चालेल। थोडीशी मी ह्याच्यात वेलची पावडर टाकते, अगदी 1 ते 2 पिंच। आणि आता ह्या मिश्रणाला थोडा वेळ थंड व्हायला देते। मिश्रण थंड झालंय, आता ह्याला मी मिक्सरमध्ये स्मूथ पावडर करून घेते। मिक्सरला वाटून माझं झालेलं आहे। तीळ असल्यामुळे त्या तिळाला तेल सुटतं आणि त्या तेलामुळे हे आपलं मिश्रण सॉफ्ट होतं। अशा रीतीने मी हे बाकीचे मिश्रण देखील मिक्सरला लावून घेते। तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे। आता ह्याचे तुम्ही हवे असेल तर असे देखील लाडू वळू शकता, पण मी ह्याच्यामध्ये थोडंसं एक फ्लेवर येण्यासाठी 1 चमचा साजूक तूप टाकते वरून। त्यांनी काय होईल, लाडू छान बाइंड देखील होतील आणि अधिकच रुचकर लागतील। एकदा परत मी मिक्स करून घेते व्यवस्थित। हाताला मी तूप लावून घेतलंय आणि हे लाडू आता मी वळून घेते। लवकरात लवकर झटकीपट होणारे हे लाडू, मुख्य म्हणजे मी फसलेल्या लाडवाला पर्याय म्हणून केलेले हे लाडू सर्वांना नक्कीच आवडतील। हे लाडू अतिशय सॉफ्ट होतात। ज्यांना कोणाला तिळाचे कडक झालेले लाडू खाता येत नसतील, गृहिणींना हे लाडू करायला एकदम सोपे आहेत। त्याचं टेक्स्चर बघा, टेक्स्चर सुद्धा किती छान आलेलं आहे। लहान मुलांना देखील आवडतील, मोठ्यांना देखील आवडतील असे हे तिळकुटाचे लाडू। सर्वात प्रथम मी हे लाडू केलेले होते, हे तिळाचे आपले नॉर्मल लाडू, जे माझ्याकडून फर्स्ट टाइम फसले गेले, म्हणजेच गुळाचा पाक माझा कडक झाला। तर आता ह्याला पर्याय म्हणून मी हे लाडू केले। अतिशय लवकरात लवकर होणारे हे लाडू, आणि अचानक मला सुचले ही रेसिपी, ती मी केलेली आहे। आय होप सर्वांना ती नक्कीच आवडेल। तुम्ही हे लाडू करून बघा, अतिशय रुचकर, टेस्टी, नरम आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे झटकीपट होणारे हे लाडू कसे झाले
हे मला नक्कीच कळवा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. नवीन नवीन पदार्थ खात राहा, करत राहा, मुख्य म्हणजे मजेत राहा. आपण लवकरच भेटूया शेलटकर्स किचनच्या एका छान नवीन खमंग आणि खुसखुशीत रेसिपी सोबत. सर्वांनी वेळात वेळ काढून माझा हा व्हिडिओ पाहिलात याकरता सर्वांचे मनापासून धन्यवाद. शेलटकर्स किचन चॅनल ज्या सबस्क्रायबर्सने सबस्क्राईब केले आहे त्या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देते.